नमस्कार. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी म्हटलं की आपल्याला आपल्या राष्ट्रपतीचं प्रेम, राष्ट्रध्वजाप्रतीचा आदर ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे आठवतात. आणि आपण 15 ऑगस्टच्या दिवशी राष्ट्रध्वज हातामध्ये घेत असतो, अनेक ठिकाणी वापरत असतो, त्याचा सन्मान राखत असतो. परंतु याच राष्ट्रध्वजाचा एक प्रकारे अवमान झाला तर आपल्याला चालणार आहे का? कारण हाच राष्ट्रध्वज त्याच दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला कुठं आढळतो तर हा कुठेतरी रस्त्यावरती पडलेला असतो, कचराकुंडीमध्ये पडलेला असतो किंवा गटारांमध्ये पडलेला असतो. एक प्रकारे आपण याचा अवमानच करत असतो. त्यामुळे राष्ट्रध्वजाचा मान राखा अशा प्रकारचं अभियान हिंदू जनजागृती समितीकडनं गेल्या 20 वर्षांपासून आपण घेतो आहोत. प्लास्टिकचे राष्ट्रध्वज जर बरेच दिवस ते नष्टही होत नाहीत आणि एक प्रकारची त्याची विटंबना, एक प्रकारचा अवमान 8 दिवस 10 दिवस चालू असतो. अशा प्रकारच्या प्लास्टिकच्या राष्ट्रध्वजांवरती बंदी आणावी यासाठी हिंदू जनजागृती समितीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि मुंबई उच्च न्यायालयाने त्या संदर्भात निर्देश सुद्धा दिलेले होते राज्य सरकारला की याच्यावरती बंदी आणावी. ती बंदी महाराष्ट्रात आणलेली आहे. आता प्रश्न राहतो की तुमच्या आमच्या कर्तव्याचा. आज अशा प्रकारचे राष्ट्रध्वज मास्कच्या माध्यमातून असतील, टी शर्टच्या माध्यमातून असतील, विविध खेळण्यांच्या माध्यमातून असतील, बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी असतात. अशा प्रकारचे राष्ट्रध्वज कृपया घेऊ नका, त्याची विडंबना होऊ देऊ नका. आणि असं इतरांकडनं होत असेल तर हा राष्ट्रीय मानचिन्हांचा गैरवापर रोखणं कायदा 1950 नुसार दंडनीय अपराध आहे. आणि या संदर्भात इतरांकडनं कोणाकडनं असं होत असेल तर आपण सांविधानिक मार्गाने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करा. लक्षात घ्या, क्रांतिकारकांनी या राष्ट्रध्वजासाठी रक्त सांडलेलं आहे. त्यामुळे या राष्ट्रध्वजाचा मान हा निश्चितपणे राखला गेला पाहिजे. हे आपल्या सर्वांचे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे. हे आपण सर्वच जण निश्चितपणे पार पाडाल अशी या ठिकाणी मी आशा करतो. आणि 15 ऑगस्टच्या निमित्ताने आपण सर्वांचं प्रबोधन करा, जागृती करा आणि या माध्यमातून राष्ट्रध्वजाप्रती सगळ्यांमध्येच एक स्वाभिमान निर्माण होईल असे प्रयत्न करा. नमस्कार.